तर नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या रॉयल मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. तर तुमका माहीतच असतला की सध्या कोकणातलो शिमगोत्सव सुरू असा आणि कोकणातलो शिमगोत्सव म्हणजे साऊथच्या पिक्चरच्या सीनला पण एकदम मागे टाकणारो. तर प्रत्येकाच्या गावागावात वेगवेगळी प्रथा परंपरा असतात आणि ही प्रथा परंपरा आमच्या कोकणातले सगळे लोक आवडीन जोपासतात. अजूनपर्यंत जशाचा तसा ज्या काय प्रथेनुसार चल दिलेला असा त्या सगळा पार पाडतात. आणि आता आमच्या गावचा शिमगोत्सव 7 दिवसांचा शिमगोत्सव असता. तर पहिले 4 दिवस देवाच्या घराकडे काही ना काहीतरी कार्यक्रम सुरू असतात आणि 5व्या दिवशीपासून खरो माहोल सुरू होता. तर आज असा 5वा दिवस आणि 5वा दिवस म्हणजे शोभाईचा दिवस असता. तर त्या दिवशी आमच्या घराकडे खेळ येतात, निशाण येतात, त्यानंतर कडक सीताराम येतात आणि जसा की चिपळूणमध्ये प्रत्येकाच्या घरोघरी संकासूर फिरताना तसं आमच्या गावात प्रत्येकाच्या घरोघरी वाघ फिरता, जे का आम्ही देव मानतो आणि अर्थात तो आमचा देवच असा. तर आणि आमच्या आवाडातले सगळी म्हणजे आमच्या गावातली सगळी लहान लहान पोरं जी असतात ना, ती ह्या शोभाईच्या दिवशी प्रत्येकाच्या घराकडे काही ना काहीतरी सोंगा करून किंवा काही ना काहीतरी वाक्य म्हणून शबल मावूक जातात. तर ह्या सगळा जा असा ना त्या आजच्या व्हिडिओमार्फत मी तुमका दाखवतले. तर आज 5वा दिवस असा तुमका मगाशी म्हटल्याप्रमाणे आजपासून एकदम भारी असं माहोल सुरू जाता. तर आज सगळे मुंबई पुणेकर जे आमचे गावातले सगळे पोरगे आहेत, सगळी माणसं आहेत जी कामानिमित्त पुणे मुंबई सारख्या बाहेरच्या शहरांमध्ये त्यांना नाईलाजान जावचं लागता, ती सगळी सुट्टी काढून आवर्जून इल्लली असत आणि ज्याका आवड असता तो कशी पण कडून सवड काढताच. तर या व्हिडिओमधून तुमका आजचो सगळं जो काय कार्यक्रम हा आमच्या गावातलो तो बघू गावतलो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या दोघांमध्ये घाल सबय दी सीताराम. तर मंडळी आता आमच्या आवाटाची म्हणजे आता आमच्या वाडीची राधा इलेली असा. तर आता आपण पण जाऊया दिसतो. आवाज होता ऐका.
तर मंडळींनो आता जी इलेली होती तर रवीच्या वाटल्यातली राधा होती. आंब्या तुझा पांढरे आंबा येता वरच्या देवा तुझा निशान येता. तर मंडळी हे जे आता खेळ चालले आहेत ते डायरेक्ट घोड्याकडे जातले आहेत. आता आमच्या घराकडे खेळ येतले आहेत. रात्री शेवटी बाकी एवढ्या महाराजा महाराजा त्याच्या जीवा काय बरा नाही होता. नवस बोललेले होते ते भेट गेलेले असत मान्य करून घे. काय इच्छा असेल ती पूर्ण कर रे महाराजा. मान्य करून घे रे महाराजा. तर मंडळी आमच्याकडे खेळ येऊन गेले आणि आता आम्ही गेलो दांड्याचा रोमाट बघू दुसऱ्या वाडीत. हा बरोबर खाली ठेव.